सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाइफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। मालवण देऊळवाडा इथं पाणी साचून रस्त्यात खड्डे पडलेत। वाहन चालकांना कसरत करत आपली वाहनं चालवावी लागतात। खड्डे पुजवायचे कोणी यावर नगर परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभाग एकमेकांकडे बोट दाखवत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय। मालवण शहराच्या प्रवेशद्वारावरच देऊळवाडा इथं रस्त्यात खड्डे पडले। वीज वितरण कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोरी नसल्यानं आणि गटार खोदाई न झाल्यानं पावसाचं पाणी रस्त्यावर येत असतं। रस्त्यावर पाणी आल्यानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडले। अनेक अपघात देखील या ठिकाणी झाले। सुदैवानं कोणतीही जीवितहानी आजपर्यंत झाली नसली तरी बांधकाम विभाग मोठ्या अपघाताची वाट पाहत आहे का? खड्डे बुजवण्याबाबत स्थानिक नागरिकांनी नगर परिषदेशी संपर्क साधला होता, मात्र नगर परिषदेनं हात वर करत सार्वजनिक बांधकाम विभागाकडे बोट दाखवलं। सार्वजनिक बांधकाम विभागाकडे खड्डे बुजवण्यास सांगितले असता त्यांनी नगर परिषदेकडे बोट दाखवल्याचं नागरिकांनी सांगितलं। या दोघांच्या वादात नागरिक आणि वाहन चालकांचा बळी जातोय। आता कंटाळलेल्या नागरिकांनी खड्डे न बुजवल्यास आंदोलनाचा इशारा दिलाय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।